वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे। त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत। जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत। होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने। दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत। डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली। त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली। 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे। मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते। कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते। रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात। नमस्कार, मी रचना। मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत। आज आपण एका वेगळ्या आजाराबद्दल जाणून घेणार आहोत ज्याचं नाव आहे अल्सरेटिव्ह कोलायटिस। हा नेमका आजार कशामुळे होतो, कशामुळे बळावतो आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून त्याच्यावर कशा पद्धतीने उपचार केले जातात हे आपल्याला जाणून घ्यायचे आणि त्यासाठीच आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने। सर, तुमचं मनापासून स्वागत। नमस्ते। नमस्ते सर, हा आजार नेमका कशामुळे होतो आणि त्याला नेमकं कशा पद्धतीने विस्तृतपणे तुम्ही आम्हाला सांगाल? अल्सरेटिव्ह कोलायटिस म्हणजे मोठ्या आंतरड्याला होणारे अल्सर्स। अच्छा। त्या अल्सर्स किंवा जखमांमुळे रुग्ण हा त्रासला जातो। याचं नेमकं कारण कुणाला कळालेलं नाही की कशामुळे हा आजार होतो, पण तरुण वयाच्या लोकांमध्ये हा आजार मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो। या आजारामध्ये प्रामुख्यानं वारंवार संडासला होणं, म्हणजे दिवसातून 15, 16, 17, 18 वेळेला पण त्याला जावं लागतं। पातळ संडास होणं पेशंटला खूपच त्रासदायक, रक्त पडणं, पोटामध्ये वेदना आणि ताप, आणखी वेट लॉस, वजन कमी होणं ही प्रमुख लक्षणं या आजारामध्ये दिसून येतात। अच्छा। हा आजार जगभरामध्ये आहे। मला स्वतःला असं वाटतं की मेट्रोज मधल्या शहरांमध्ये हा आजार मोठ्या प्रमाणामध्ये आहे। असं वाटतं की हा मानसिक ताणतणावाशी संबंधित, आधुनिक जीवनशैलीशी संबंधित हा आजार असावा। कारण ॲस्पिरेटिंग जे पेशंट्स आहेत त्या रुग्णांमध्ये, म्हणजे जे नोकरी व्यवसाय करतात मोठ्या प्रमाणामध्ये, ह्या लोकांमध्ये जे तणावाखाली आहेत ह्या लोकांमध्ये आजार हा मोठ्या प्रमाणात आहे असं माझं मत आहे। अच्छा। ह्या आजारामध्ये उपचार असे कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये फारसे उपचार नाही आहेत आणि ते सक्सेसफुल नाही आहेत। हा आजार जर योग्य उपचार घेतले नाहीत, आणि माझा असा दावा आहे की योग्य उपचार हे मॉडर्न होमिओपॅथीकडे आहेत, तर रुग्णाचा इट कॅन लीड टू कॅन्सर, कोलन कॅन्सर और डेथ। कॅन्सर न होता सुद्धा मृत्यू या आजारामध्ये उद्भवू शकतो। त्यामुळे हा खूप महत्त्वाचा आणि गंभीर प्रकारचा आजार आहे। दुसरं नाव याला क्रोन्स डिसीज असं आहे। काही वेळेला जर अल्सर्स नसतील आणि रुग्णाला फक्त संडासला पातळ होत असेल, रक्तस्राव नसेल, तर त्याच आजाराला इरिटेबल बॉवेल सिंड्रोम
अच्छा. किंवा या आजाराची अल्सरेटिव्ह कोलायटिसची पहिली पायरी म्हणजे इरिटेबल बॉवेल सिंड्रोम आहे, ज्यामध्ये रुग्णाला वारंवार संडासला जावं लागतं. सर आता अल्सरेटिव्ह कोलायटिस म्हणजे नेमकं काय हे तर तुम्ही आम्हाला सांगितलं, त्या कोणत्या कारणांमुळे होतो तेही सांगितलं, लक्षणं त्याची सांगितली. सर जर वेळेत हा आजार दिसून आला नाही तर किती गंभीर परिणाम त्याचे दिसू शकतात? डायग्नोसिस राहिला आपल्याकडनं. हां. डायग्नोसिस या आजाराचं करायचं झालं तर म्हणजे ही लक्षणं वारंवार संडासला जावं लागणं, संडासमध्ये रक्त पडणं, पोटात दुखणं आणि ताप येणं, ही त्याची लक्षणं आहेत. लक्षणावरून पण आणि जर कन्फर्म करायचं असेल तर आपल्याला कोलोनोस्कोपी ही महत्त्वाची हे आहे डायग्नोसिसची पद्धत. दुसरं म्हणजे MRI किंवा CT स्कॅन ऑफ ॲब्डॉमेन निदान करण्यासाठी हे करायला लागतं. कोलोनोस्कोपी केल्यानंतर बऱ्याच वेळा त्याची बायोप्सी पण केली जाते अल्सरची, त्या किंवा काही लोबिल्स असे येतात त्याची पण बायोप्सी केली जाते आणि मग त्याद्वारे ठरवलं जाते की ह्या रुग्णाला अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे की इरिटेबल बॉवेल सिंड्रोम आहे, हे डिफरन्शिएट केलं जातं. बरोबर. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये या आजारासाठी इम्युनोसप्रेसंट ड्रग्स आणि काही सल्फॅसॅलाझाईनचे ड्रग्स हे दिले जातात. यानं कंट्रोलमध्ये काही कालावधीमध्ये होते, पण आता डोसेस वाढवून सुद्धा तो आजार कंट्रोलमध्ये येत नाही आणि मला दिसते की काही वर्षाच्या कालावधीनंतर हा कोलन कॅन्सरकडे मोठ्या प्रमाणामध्ये जातो. सर मेट्रो सिटीजमध्ये याचं प्रमाण आपल्याला जास्त पाहायला मिळते, कारण तुम्ही म्हणालात की मानसिक ताणतणावाखाली जे लोक आहेत किंवा धकाधकीचं जीवन त्याला कारणीभूत ठरते. पण फक्त पुरुषांमध्येच हा आजार पाहायला मिळतोय की स्त्रिया सुद्धा? महिलांमध्ये पण हा आजार काही प्रमाणामध्ये आहे आणि पुरुषांमध्ये पण आहे. बरोबर. हां, ह्याच्या उपचारामध्ये अजून एक गोष्ट सांगायची राहिली की जर ते कमी नाही येत कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमुळे, सल्फॅसॅलाझाईन आणि इम्युनोसप्रेसंटमुळे, तर कोलेक्टॉमी म्हणजे कोलन पूर्णपणानं काढून टाकण्याचा उपचार पण केला जातो. पण मी असं बघितलंय किंवा आपण जी केस बघणार आहोत त्यामध्ये कोलन काढून सुद्धा आजार पुन्हा झालेला आहे, पुन्हा बळावलाय. कारण मूळ कारण जे आहे ते ट्रीट होतच नाही ना कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये. जे काही कारण असेल ते आम्हीच फक्त मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून आजाराच्या मुळाशी जातो आणि मूळ कारण ते ट्रीट करतो, त्यामुळे तो आजार बरा व्हायचा. ते निदान खरं तर तुम्ही शोधत असता, करून देत असता पेशंटला सुद्धा त्याची माहिती. सर जेव्हा पेशंटला तुम्ही अशा प्रकारच्या आजाराची माहिती करून देता निदान झाल्यानंतर पेशंटची काय रिॲक्शन असते? पेशंट बऱ्याच वेळेला काय होतंय की लोक कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये जातात, आधीच त्यांना त्याची माहिती झालेली असते आणि त्या उपचार पद्धतीला कंटाळून तिकडं काय होत नाही हे कळल्यानंतर लोक आमच्याकडे येतात. आमचा असा प्रयत्न आहे की रुग्णांनी आपण ह्या मालिका घेतोय ह्या लोकांची एका सेवा करतोय, जागृती करतोय. का करतोय की लोकांना कळायला पाहिजे की अरे बाबा या गंभीर समजल्या जाणाऱ्या, इनक्युरेबल समजल्या जाणाऱ्या आजारांना सुद्धा होमिओपॅथीमध्ये, मॉडर्न होमिओपॅथीमध्ये उपचार आहेत आणि त्या उपचाराच्या आधारे आपण बरं होऊ शकतो. निश्चितपणे. सर अल्सरेटिव्ह कोलायटिसचा आता आपण विचार करतो आहोत, तर मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून कशा पद्धतीने मग उपचार केले जातात? मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती ही फक्त ओरल ट्रीटमेंटद्वारे दिली जाणारी उपचार पद्धती आहे. तोंडामध्ये त्याला औषध दिली जातात, त्याला हॉस्पिटलायझेशन कुठल्याही प्रकारचं केलं जात नाही, कुठल्याही प्रकारची सर्जिकल प्रोसिजर केली जात नाही. घरी राहून रुग्णाला औषधं घेता येतात. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीपेक्षा स्वस्त अशी उपचार पद्धती आमची आहे आणि ती रिझल्ट ओरिएंटेड आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला औषध उपचारानंतर पहिल्या महिन्यामध्ये रुग्णाला त्याच्या तब्येतीमध्ये, आजारामध्ये फरक हा दिसू लागतो. अच्छा सर, आता याच्यात जर आपण वयोगटाचा विचार जर करत असू तर साधारण कुठल्या वयोगटात याचं प्रमाण? जसं मगाशी मी सांगितलं आपल्याला की तरुण वयामध्ये हा आजार जास्त प्रमाणात दिसून येतो. तरुण ते उतार वयामधले जे रुग्ण आहेत ह्या रुग्णांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या हा आजार दिसून येतोय आणि भारतामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये हा आजार म्हणजे याचा विळखा वाढतोय असं म्हणायला हरकत नाहीये. सर याबद्दल अजून माहिती जाणून घ्यायची आहे, पण त्याआधी आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात घेऊया एक छोटासा ब्रेक. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800 121 8009.
मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. अल्सरेटिव्ह कोलायटिस या आजाराबद्दल आपण जाणून घेतो आहोत. हा आजार झालेले दिगंबर मोरे यांना नेमका काय अनुभव आला हे जाणून घ्यायचे, पण मॉडर्न होमिओपॅथीचा अवलंब केल्यानंतर त्यांना नेमका काय फरक जाणवला हे ऐकूया त्यांच्याच तोंडून. दिगंबर मोरे, वय 33 वर्षे, राहणार नांदेड, यांना 2012 मध्ये पोटाचा त्रास व अन्नपचन न होणे असा त्रास होत होता. मला 2002 डिसेंबर महिन्यामध्ये पोटाचा त्रास सुरू झाला. तसेच त्यांना सतत दिवसातून 15 ते 20 वेळा जुलाब होणे, संडासावाटे रक्त पडणे असे त्रास होत होते. त्यांचे वजन खूप कमी झाले होते. त्या त्रासामध्ये मला खूप अशी ब्लिडिंग व्हायची आणि जेवलेलं काहीही पचायचं नाही. त्यांनी हैदराबाद येथील नामांकित तज्ज्ञांकडे उपचार सुरू केले. तेथील तज्ज्ञांनी नोव्हेंबर 2012च्या रिपोर्टनुसार त्यांना अल्सरेटिव्ह कोलायटिस म्हणजेच पचन संस्थेचा गंभीर आजार झाला असल्याचे सांगितले. मी त्याच्यासाठी हैदराबादला ट्रीटमेंटसाठी गेलो. हैदराबादला जानेवारी 2013ला मला तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे. याला मोठ्या आतड्याचा आजार देखील म्हटले जाते. हैदराबाद येथील तज्ज्ञांनी त्यांना हा आजार बरा करण्यासाठी कुठेही उपचार नसून त्याला आपण फक्त औषधानेच नियंत्रित ठेवू शकतो असे सांगितले. डायग्नोसिस झाल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की ह्या डिसीजला कुठे क्युअर नाही आहे. या डिसीजचं कंट्रोल आपण फक्त गोळ्यावर करू शकतो. त्यांनी 2012 पासून 3 वर्षे उपचार घेतले. ती जी ट्रीटमेंट सुरू होती त्यावेळेस मला खूप साईड इफेक्ट्स जाणवले. माझ्या चेहऱ्यावर सूज आली, पाय सुजले आणि मला कुठेही असं रिलीफ मिळालेलं नाही. ऑक्टोबर 2015 मध्ये तज्ज्ञांनी ऑपरेशनद्वारे त्यांचे मोठे आतडे काढून टाकले, परंतु त्यांचा आजार कमी न होता वाढतच गेला. त्यांना होणारा त्रास काही थांबला नाही. शेवटचा उपाय म्हणून मी सर्जरीकडे वळलो. ऑक्टोबर 2015ला माझं मोठं आतडं काढण्यात आलं. त्यांचा HB 5.7 पर्यंत कमी झालेला. माझा मोठं आतडं काढून सुद्धा माझा त्रास कमी नाही झाला. माझं सर्व बॉडी फंक्शन फक्त छोट्या आतड्याच्या भरोश्यावर राहिलं होतं. त्यांनी 2016 मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. जानेवारी 2016 मध्ये डॉक्टर माने यांची मॉडर्न होमिओपॅथीची मुलाखत मी पाहिली आणि त्यातूनच मला एक आशेचा किरण मिळाला. औषधोपचार सुरू केल्यानंतर त्यांना हळूहळू फरक जाणवू लागला. त्यांना आत्मविश्वास आला की आपण मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारानेच बरे होऊ शकतो. त्यांचा HB आता 11.00 एवढा वाढला आहे. त्यांचे सतत दिवसातून 15 ते 20 वेळा जुलाब होणे बंद झाले. संडासावाटे रक्त पडणे बंद झाले. अन्नपचन व्यवस्थित होऊ लागले. त्यांचे वजन वाढले. त्यांच्या दिनचर्यात बिघाड झालेली ती व्यवस्थित झाली. ज्या छोट्या आतड्यावर माझं जे फंक्शन चालतं त्याला सुद्धा तो डिसीज पुन्हा होऊ नये याची पूर्ण दक्षता सरांनी घेतली आणि मागच्या 1 वर्षामध्ये जी ट्रीटमेंट त्यांनी दिली त्यामुळे मी आज खूप बेटर आहे. मार्च 2018च्या रिपोर्टनुसार त्यांचा आजार पूर्णपणे बरा होऊन ते परत नोकरीवर रुजू होऊन ते स्वतःची कामे स्वतः करू लागलेत. मी माझे ऑफिस, घर, डेली फंक्शन स्वतःहून करतो. पोटाचे कोणताही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मॉडर्न होमिओपॅथीला जरूर व्हिजिट करा.
दिगंबर मोरे हे सध्या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. अल्सरेटिव्ह कोलायटिस झालेल्या दिगंबर मोरेंचा अनुभव तर आपण पाहिला, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रचलित उपचार पद्धतींनी काहीही फरक पडला नाही, म्हणून त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचा आधार घेतला आणि अर्थातच यश त्यांच्या पदरी पडलं. हा नेमका काय अनुभव होता, ही केस स्टडी नेमकी काय होती, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पण त्याआधी आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये घेऊया एक छोटासा ब्रेक. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. सर, दिगंबर मोरेंचा नेमका काय अनुभव होता ते आपण आता जाणून घेतलं. हे पेशंट जेव्हा तुमच्याकडे आले तेव्हा काय त्यांची नेमकी अवस्था होती हे तुमच्याकडूनच जाणून घ्यायचं आहे. दिगंबर मोरेंच्या केसचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. हे जे दिगंबर मोरे आहेत त्यांचं वय आता 33 वर्षाचं आहे. 2013 मध्ये त्यांना या आजाराचं डायग्नोसिस झालं, अल्सरेटिव्ह कोलायटिस. हैदराबादमधल्या नामांकित गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट कडे त्यांनी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले आणि त्या उपचाराने त्यांना काहीच फरक पडला नाही. म्हणून 2015 मध्ये ऑक्टोबरमध्ये ऑपरेशन करून त्यांचं मोठं आंतरडं काढून टाकलं. जसं उपचारामध्ये आपण बघितलं की कन्व्हेन्शनलमध्ये असंच होते. 2 वेळेला त्यांचं ऑपरेशन झालं. दुसऱ्या ऑपरेशन नंतर त्यांचा लहान आंतरड्याचा जे पाऊच तयार केला आणि कोलोस्टॉमी केली, तरी सुद्धा काही फरक पडला नाही आणि दिवसातनं 15 आणि 20 वेळा त्यांचं संडास होतच राहिलं आणि रक्त पडणं हा त्रास पुन्हा चालू राहिला. म्हणजे मोठं आंतरडं जरी काढून टाकलं तरी तो लहान आंतरड्याच्या पाऊचला तो आजार झाला आणि पूर्वत लक्षणं दिसू लागली. ह्याचं मी कारण तेच म्हटलं की कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये त्या मुळापर्यंत जायचं होत नाही. बरोबर. जानेवारी 16 मध्ये मॉडर्न होमिओपॅथीकडे ते आले. आपण औषध चालू केलं. 1 महिन्याच्या उपचाराने त्यांचं ब्लिडिंग पूर्ण बंद झालं. विदिन 1 मंथ. संडास ते दिवसातनं 15 ते 20 वेळा होत होतं, ते 5 ते 7 वेळा व्हायला लागलं. एकदम त्यांना बरं वाटायला लागलं, वजन वाढलं, ताप पूर्णपणाने गेला आणि ते ऑफिसला जायला लागले. ते IT फील्डमध्ये काम करतात, ते ऑफिसला जायला लागले. रेग्युलर त्यांचा फॉलोअप वर्षभर आम्ही ट्रीटमेंट घेतली. 3 डिसेंबर 17ला फॉलोअपला त्यांचं संडास दिवसातनं 4 ते 5 वेळेला झालं आणि पातळ संडास पूर्ण बंद झालं. संडास त्यांना विशेष म्हणजे बांधून व्हायला लागले आता. 3 एप्रिल 18ला आम्ही सगळे रिपोर्ट काढले. त्यांची कोलोनोस्कोपी केली, म्हणजे आता जे पाऊच आहे त्याची स्कोपी केली, MRI काढला. त्यामध्ये कुठेही अल्सरेटिव्ह कोलायटिसचं लक्षण दिसून आलेलं नाही. सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत. लोक ते ड्युटी करतात, त्यांचं वजन वाढलेलं आहे. त्याच्या आई आणि वडील अनेक वेळा त्यांनी आपले आभार व्यक्त केले की डॉक्टर, आम्ही सुरुवातीला तुमच्याकडे यायला पाहिजे होतं. आम्ही कन्व्हेन्शनल उपचार पद्धती करत गेलो, ते सांगतील तसं आम्ही प्रत्येक गोष्टी केल्या आणि त्यामध्ये काहीही फायदा झाला नाही. आमचे लाखो रुपये वाया गेले आणि आमचा मुलगा हातातून जायची वेळ आल्यानंतर आम्ही तुमच्याकडे आलो आणि तरी सुद्धा तुम्ही त्याला वाचवलं आणि बरं केलं. हा खूप मोठा चमत्कार आहे असं त्यांच्या आई वडिलांचं सुद्धा म्हणणं आहे. तर आता पेशंट पूर्ण बरा झालेला आहे.
संडास त्याला दिवसातून 2-3 वेळेला फक्त संडास होते, ते बांधून होते, तो ऑफिसला जातो, ब्लिडिंग नाही आहे आणि सगळे रिपोर्ट त्याचे नॉर्मल आहेत. म्हणजे अल्सरेटिव्ह कोलायटिस हा टर्मिनल इलनेसमध्ये रूपांतरित होऊन सुद्धा आमच्याकडनं मॉडर्न होमिओपॅथीकडनं बरा होऊ शकतो. ह्याचं हे एक उत्कृष्ट असं उदाहरण आहे असं म्हणायला हरकत नाही. सर, पुरुषांमध्ये हा जसा आजार आपल्याला पाहायला मिळतो तसा महिलांमध्ये सुद्धा पाहायला मिळतो का? सध्याच मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे ताणतणावाचं हे युग आहे. लोक ताणतणाव घेतात, माणसामाणसामध्ये रिलेशन चांगली नाहीत, कामाची व्यवसायाच्या लोकांना टेन्शन्स आहेत आणि ह्या लोकांमध्ये हा आजार मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो. सुरुवातीला IBS म्हणून होतो आणि नंतर त्याचं अल्सरेटिव्ह कोलायटिस मध्ये रूपांतर होतं. सर, आपण आता अल्सरेटिव्ह कोलायटिस बद्दल ही माहिती जाणून घेतो आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची कारणं तुम्ही सांगितली, त्याची लक्षणं तुम्ही सांगितली, पण सगळ्यात महत्त्वाचं सर प्रतिबंधात्मक उपचार पद्धती सुद्धा तेवढीच महत्त्वाची होणं जास्त गरजेचं आहे. प्रतिबंधात्मक उपचार पद्धती जर म्हटलं, आपण जर विचार केला ना, तर माणसाने ताणतणाव कमी घ्यायला पाहिजेत, इंटरपर्सनल रिलेशन सुधारायला पाहिजेत असं मला वाटतंय. सगळ्या ठिकाणी, कुटुंबामध्ये पण आणि कामाच्या ठिकाणी पण हे जर सुधारणा केली तरी ह्या आजार व्हायची शक्यता कमी होईल असं मला वाटतंय. कारण त्याचं नेमकं कारण माहित नाही, पण यावरून वाटते की तो ताणतणावामुळे होणारा आजार असावा. सर, आपण जर म्हणतोय की मानसिक ताणतणावामुळे हा आजार होऊ शकत असेल तर मग पेशंट्सना तुम्ही नेमकं काय सांगाल? पेशंटना मी हे सांगेन की बाबा ताणतणाव घेऊ नका. आपल्या जीवाच्या पेक्षा दुसरं काहीच नसतंय महत्वाचं. त्यामुळे तणाव घेऊन अतिशय टेन्शनमध्ये काम करणं किंवा जीवन व्याप्त करणं त्या तणावानं हे योग्य नाही आहे. ताणतणाव विरहित लाईफ पूर्वीच्या लोकांची जीवनशैली होती, ती आपण पुन्हा अंगीकारायला पाहिजे, तसा प्रयत्न तरी करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि ते मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून सर होतं. आणि जरी आजार झालाच तर आमच्याकडे या. बरोबर. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीकडे वेळ, पैसा, शरीराची हानी, बरं न व्हायच्या दिशेने मृत्यूकडे जाणं हे सगळं टाळता येईल निश्चितपणे. सर, आता जर कोणाला झाला असेल अल्सरेटिव्ह कोलायटिस हा आजार, तर अशा पेशंट्सना तुम्ही काय पथ्यपाणी सुचवता? आहारात काही पथ्यपाणी जो आहे ना, पथ्यपाण्यामध्ये प्रामुख्याने तेलकट, तिखट, खारट, आंबट टाळायला पाहिजे. फास्ट फूड टाळायला पाहिजे. फास्ट फूड पण कदाचित त्याचं कारण असू शकतं. जंक फूड जे आहे किंवा जे चायनीज फूड आहे आणि नॉनव्हेजचं प्रमाण मोठ्यामध्ये सध्या आहे ते पण कमी करायला पाहिजे. पूर्ण बंद करा असं मी म्हणणार नाही, या गोष्टी टाळायला पाहिजेत असं मला वाटतं. सर, जाता जाता अजून तुम्ही पेशंट्सना काय माहिती द्याल? अल्सरेटिव्ह कोलायटिसमध्ये ना पथ्य पाळताना लोकांनी चिकन खायचं बंद करायला पाहिजे असं एक मला वाटतंय. कारण भारतातलं चिकन जे आहे ना, याला ते स्टिरॉइड आणि अँटीबायोटिक मोठ्या प्रमाणात दिले जातात आणि ह्या चिकनमध्ये केमिकल अनालिसिसमध्ये आर्सेनिकचा मोठ्या प्रमाणात अंश सापडतोय सध्या. त्यामुळं जे चिकन आहे पोल्ट्रीजमध्ये हे तयार केलेलं, हे खाणं बंद करायला पाहिजे असं पण एक मला वाटतं. म्हणजे सात्विक आहार, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि सोबतीला मॉडर्न होमिओपॅथी, या सगळ्या गोष्टी जर एकत्र आल्या तर मला वाटतं एक सकारात्मक जीवन प्रत्येक माणूस निश्चितपणे जगू शकेल. सर, धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढी छान माहिती दिली त्याबद्दल. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या एपिसोडमध्ये आता मात्र इथेच थांबूया. नमस्कार. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल ID आहे info@modernhomeopathy.co.in. modernhomeopathy 8009@gmail.com.